सुस्वागतम. चला तर आपण 1ली ते 10वी तसेच स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने उपयुक्त असे 100 विरुद्धार्थी शब्द पाहूया. अनाथ सनाथ, अवजड हलके, अधोगती प्रगती, अनंत शांत, आस्तिक नास्तिक, अवघड सोपे, आनंद दुःख शोक, स्वपक्ष प्रतिपक्ष, सुखांतिका शोकांतिका, आशा निराशा, अबोल बोलका, वास्तव अवास्तव, अस्त उदय, आळस उत्साह, अंधार उजेड, आंधळा डोळस, आळसी कामसू कष्टाळू, अशक्त सशक्त, अकुंचन प्रसरण, सुपीक नापीक, आराम कष्ट, उघड गुप्त, उतरण चढण, उधळ्या कंजूस, कमाल किमान, औरस अनौरस, कोवळा जून निबर, चिमुकला प्रचंड, जड चेतन, कुलटा गरती, उष्ण थंड शीतल, ऊन सावली, गर्विष्ठ विनम्र, चपळ मंद, जय पराजय, जहाल मवाळ, जागृत निद्रित, तीक्ष्ण बोथट, दयाळू निर्दय, देशभक्त देशद्रोही, कर्कश सुरेल, गडद विरळ, कृतज्ञ कृतघ्न, धनी दास, कृत्रिम नैसर्गिक, कौतुक निंदा, तारुण्य वार्धक्य, निर्भय भित्रा, अतिरेकी विवेकी, कळस पाया, उत्तीर्ण अनिउत्तीर्ण, उदार अनुदार, उधळ्या कंजूस, उष्ण शीतल, औरस अनौरस, कमाल किमान, खंडन मंडन, गद्य पद्य, चिमुकला प्रचंड, जड चेतन, ग्राह्य ताज्य, घट्ट सैल, खोल उथळ, चवदार बेचव, जेता जीत, टणक मऊ, थोर लहान सहान, दुर्दैव सुदैव, धनी दास, द्वेष प्रेम, देशभक्त देशद्रोही, धिटाई भित्रेपणा, धूर्त भोळा, निर्जीव सजीव, प्रसन्न खिन्न, पुढारी अनुयायी, टंचाई विपुलता, तारक मारक, तेजस्वी निस्तेज, थोरला धाकटा, दुष्काळ सुकाळ, पवित्र अपवित्र, देव दैत्य असुर, पोक्त अल्लड, बिकट सुलभ, मलूल टवटवीत, राकट नाजूक, राव रंक, लट्ट कृश, शाश्वत क्षणभंगुर, शीघ्र मंद, श्रमजीवी बुद्धिजीवी, सज्जन दुर्जन, लक्ष दुर्लक्ष, वक्ता श्रोता, सुस्वर कर्कश, सुंदर कुरूप, स्वराज्य परराज्य, विष अमृत, सावध बेसावध. If you like this video, please like and subscribe my channel.